जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत दासबोध दशक 11वा भीमदशक समास 7वा चंचल नदी निरूपण नाम. श्रीराम समर्थ. चंचल नदी गुप्त गंगा स्मरणे पावन करी जगा. प्रचित रोकडी पहागा अन्यथा नव्हे केवळ अचंचळी निर्माण झाली. अधोमुखे बळे चाळली अखंड वाहे परी देखिली नाहीच कोणी. वळणे वांकाने भुवरे उकळ्या तरंग झरे लादा लाटा कातरे ठाई ठाई. शुष्क जळाचे चळाळ धारा दबावे खळाळ. चिपळ्या चळक्या भळाळ चपळ पाणी. फेन फुगे हेलावे सैरा वैरा उदक धावे. थेंब फुई मोजावे अनुरेणू किती. ओसाने वाहती उदंड झोतावे दरकुटे दगड. खडके बेटे आड वळसा उठे मृदभूमी तुटून गेल्या. कठीण दैत्याची राहिल्या ठाई ठाई उदंड पाहिल्या सृष्टीमध्ये. एक ते वाहतची गेले एक वळशामध्ये पडिले. एक सांकडीत अडकले अधोमुख. एक आपटा पटोच गेली एक चिरचिरडोच मेली. किती एक ते फुगली पाणी भरले. एक बळाचे निवडले ते पोहतची उगमाच गेले. उगम दर्शने पवित्र झाले तीर्थरूप. ते ब्रह्मादिकांची भुवने ब्रह्मांड देवतांची स्थाने. उपराटी गंगा पाहता मिळणे सकळांच तेथे. त्या जळा ऐसे नाही निर्मळ त्या जळा ऐसे नाही चंचळ. आपो नारायण केवळ बोलीजे त्यासी. महानदी परी अंतराळी प्रत्यक्ष वाहे सर्व काळी. स्वर्ग मृत्यू पाताळी पसरली पहा. अधोर्ध अष्टही दिशा तिचे उदक करी वळसा. जाणते जाणती जगदीशा सारखीच ते. अनंत पात्री उदक भरले कोठे पाज पाजरोच गेले. किती एक ते वेचले संसारासी. एका संगे ते कडवट एका संगे ते गुडचट. एका संगे ते तिकट तुरट क्षार. ज्या ज्या पदार्थास मिळे ते तद्रूपची मिसळे. सकोळ भूमीस तुंबळे सकोळपणे. विषामध्ये विषजी होते अमृतामध्ये मिळून जाते. सुगंधी सुगंध ते दुर्गंधी दुर्गंध. गुणी अवगुणी मिळे ज्याचे त्यापरी निवळे. त्या उदकाचा महिमा न कळे उदके विन. उदक वाहे अपरांपर न कळे नदी की सरोवर. जळवास करून नर राहिले किती एक. उगमा पहिलीकडे गेले तेथे परतोन पाहिले. तप ते पाणीच आटले काही नाही. वृत्तिशून्य योगेश्वर याचा पाहावा विचार. दास म्हणे वारंवार किती सांगो. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चंचल नदी निरूपण नाम समास 7वा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.